उन्हाळा आलेला आहे, बाहेरची कोल्ड्रिंक्स अजिबात प्यायची नाही आहेत, कळलं का? घरातलं घरगुती ड्रिंक प्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी दाखवते एकदम सोपं सरबत, लिंबू सरबत. आपण लिंब कापून घेऊया. आपण इकडे 3 लिंब घेतलेली आहेत. आता आपण लिंबाचा रस काढून घेऊया. आता आपण ह्यात साखर घालूया. साखर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घालायची आहे. कोणाला गोड आवडतं सरबत, कोणाला आंबट आवडतं, त्याने साखर कमी घालायची आहे. तर तुम्हाला लागेल तेवढी साखर घाला. थोडंसं मीठ आणि पाणी. 4 ते 5 ग्लास तुम्ही पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. साखर पूर्णपणे वितळली पाहिजे. साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे, नाहीतर आपण सरबत जेव्हा ग्लासामध्ये ओतणार तेव्हा ती खाली राहणार आणि थोडंसं आपल्याला सरबत आंबट लागणार. साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपण हे सरबत काढून घेऊया. उन्हातून घरी आल्यावर जर कोणी असं लिंबाच्या सरबताचा ग्लास हातात दिला तर अमृतच. चिअर्स.